चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये मी घेतला एक मोठी वाटीभर मैदा। साधारणतः हा मैदा 200 ग्रॅम एवढा आहे। वरतून चिमूटभर मीठ घातलं किंवा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ घाला। वरतून एक छोटा चमचाभर जिरा घालूया। त्यानंतर आपण एक छोटा चमचाभर ओवा घालून घेऊया। त्यानंतर यात थोडंसं पाणी घालून याचा छान मस्त सॉफ्ट असा डो भिजवून घ्यायचा आहे आपल्याला। वरतून तेलाचं बोट लावून घेऊया आणि हा डो आपल्याला साधारणतः 15 ते 20 मिनिटं छान असा मुरू द्यायचा आहे। तोपर्यंत आतलं स्टफिंग बनवून घेऊ। त्यासाठी कढईमध्ये साधारणतः 3 छोटे चमचे तेल मी घालून घेतलंय। तर तेल खूप जास्त पण नाही घालायचं आपल्याला, थोडं कमीच राहू द्यायचं आहे। वरतून अर्धा चमचा जिरं घालूया। जिरं घालून झालं की त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालूया आणि त्यानंतर आपण घालणार आहोत उभा चिरलेला कांदा। तोही अगदी पातळ चिरून घ्यायचा। एक कांदा मी इथे घातलाय। वरतून 3 ते 4 हिरव्या मिरच्या, नंतर लसूणच्या पाकळ्या 3 ते 4, त्यानंतर टोमॅटो उभा चिरून घेतलाय 1, त्यानंतर घालूया शिमला मिरची, तीही 1 घेतली उभी चिरलेली बारीक कापून घेतलेली। त्यानंतर हिरवे मटार घालूया 1 छोटी वाटीभर। आता या सगळ्या भाज्या मस्त तेलात फ्राय करून घेऊया। तर गॅसची फ्लेम हाय राहू द्यायची, म्हणजे काय होतं की भाज्यांना एक स्मोकी फ्लेवर येतो आणि त्याची टेस्ट खूप छान लागते। तर अशाच प्रकारे 1-2 मिनिटं परतून झालं की त्यानंतर इथे पनीर घालूया। पनीर अगदी ऑप्शनल आहे, पण पनीर घातलं की आपले हे चायनीज समोसे खूप छान लागतात। तर इथे साधारणतः मी 150 ग्रॅम एवढं पनीर घेतलंय। त्यानंतर वरतून घालूया घरचा गरम मसाला। इथे तुम्ही चायनीज मसाला सुद्धा घालू शकतात, बाहेर जो हक्का नूडल्सचा चायनीज मसाला मिळतो तो घालू शकतात। लाल तिखट घालून घेते, तर 1 चमचाभर लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर आपण घालणार आहोत मीठ। तर मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला, मी इथे 2 छोटे चमचे मिठाचा वापर केलाय। हे छान मिक्स करून झालं की त्यानंतर बॉईल करून घेतलेल्या ज्या नूडल्स असतात, ज्या ड्राय नूडल्स बाहेर बाजारात मिळतात, तर त्या बॉईल करून घ्यायच्या। ही बॉईल करायची प्रोसेस मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये दाखवली आहे। जर तुम्हाला कसं बॉईल करायचं हे बघायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। तर अशा प्रकारे आता या सगळ्या नूडल्स आपल्या भाज्यांमध्ये किंवा पनीर मसाल्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आणि त्या परतवत राहायच्या, म्हणजे काय होईल की त्याला सगळीकडनं मसाला सारखा लागला जाईल। वरतून कोथिंबीर घालूया आणि हे आपलं स्टफिंग तयार झालं। आता स्टफिंग पण रेडी झालंय, तर आपण समोसे बनवायला घेऊया। आपला डो पण मस्त भिजला आहे। आता त्यातला एक गोळा काढून आपण पोळी लाटून घेऊया। तर अशा प्रकारे मी याचे अशा प्रकारे गोळे करून घेतलेत आणि याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे। तर जशी आपण नॉर्मल सरळ पोळी लाटतो तशी लाटून घ्यायची। त्याचे 2 भाग करायचे आणि खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही असं ठेवायचं त्याचं कन्सिस्टन्सी। त्यानंतर याचा आपण अशा प्रकारे शंखाचा आकार देऊन ज्याप्रमाणे समोसा बनवून घेतो त्या प्रकारे समोसा बनवून घ्यायचा। तर दोन्ही साईड अशा प्रकारे बोटाच्या मध्ये घालायच्यात आणि त्यानंतर वरतून थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे काय होईल की दोघी पण ज्या कडा असतात त्या व्यवस्थित चिकटल्या जातात। जर ह्या चिकटायला प्रॉब्लेम येत असेल तर थोडंसं पाण्याचा हात तुम्ही लावू शकतात। तर वरतून अशा प्रकारे याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे। तर आता मी असं स्टफिंग भरून घेतलं आहे आणि आता हे बंद करून घेऊया। तर बंद करताना एक काळजी घ्या की ते सगळ्या साईडने व्यवस्थित बंद करून घ्या आणि जर खरंच चिकटायला प्रॉब्लेम येत असेल तर थोडंसं पाण्याचा हात लावला की ते पटकन चिकटलं जातं। तर अशा प्रकारे आपला समोसा रेडी झाला। तर अशाच प्रकारे सगळे समोसे बनवून घ्या। काही जर बनवायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही छोट्या छोट्या आकारात बनवले तरीसुद्धा छानच होतात किंवा छानच लागतात। अशा प्रकारे मी सगळे समोसे बनवून घेतलेत। आता तळून घेऊया। त्यासाठी कढईत तेल गरम करायला ठेवायचं। तेल नॉर्मल हीटला गरम झालेलं पाहिजे, म्हणजे काय होईल की समोसा आपला फुटणार सुद्धा नाही। तर अशा प्रकारे तेल एकदम नॉर्मल हीटला गरम झालं की त्यानंतर मी तेलात समोसे टाकलेत आणि बघू शकता तुम्ही एक बदामी कलर येईपर्यंत किंवा जसा समोसाचा कलर असतो तसा समोसाचा कलर येईपर्यंत हा समोसा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, म्हणजे याचा तो मधल्या बाजूने सुद्धा कच्चा राहणार नाही आणि छान असा तळला जाईल। तर बघू शकता कलर एकदम छान आलाय, समोसे छान झालेत आपले, तळून पण झालेत आणि आता खायला लगेच घेऊया। तर हे समोसे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा। मी तुम्हाला तोडून पण दाखवते की समोसा मध्यभागी कसा दिसतो ते। आणि बघू शकता तुम्ही आपलं स्टफिंग एकदम मस्त दिसते, बघितल्या खावासा वाटला की नाही समोसा।